हरे कृष्णा. सर्वांचं स्वागत आहे. आज आपण 14वा अध्याय शिकणार आहोत, गुणत्रय विभाग योग. पण प्रथम आपण चालू करूया मंगलाचरण. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओं विष्णुपादाय कृष्ण पृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. तर आता आपण प्रथम गुणत्रय याचा अर्थ ऐकूया. गुण म्हणजे काय? आपल्याला संस्कृत मध्ये गुण या शब्दाचा अर्थ आहे दोरी, बरं का. आणि दोरीचं कार्य काय असतं? आपण दोरीने नेहमी बांधतो. तर ही जी हे जे 3 गुण आज मी तुम्हाला सांगणार आहे, त्यांनी आपण कसे बांधले जातो हे आपण आता बघणार आहोत. म्हणून याला गुणत्रय विभाग योग म्हटलेला आहे. 3 गुणांची माहिती. तर ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय त्या श्री श्री राधा गोविंदांना आपण साष्टांग नमस्कार करूया. त्याचप्रमाणे कृपामूर्ती शिल प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी भगवद्गीता इतक्या सोप्या शब्दात लिहून ठेवली आहे, त्यांच्यामुळे हा उपक्रम घडू शकतो. त्या शिल प्रभुपादांना दंडवत प्रणाम. त्याचप्रमाणे नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी हा उपक्रम चालू केलाय, स्लाइड्स तयार केलेल्या आहेत. प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, या दोघांनाही मी साष्टांग नमस्कार करते आणि आजचा अध्याय चालू करते. तर आता कालचा अध्याय आपण बघितला तर त्यात अर्जुनाला प्रश्न होते आणि अर्जुनाने प्रश्न विचारले. तर आता मला कोण सांगेल की अर्जुनाने कोणते प्रश्न विचारले? एखाद दुसरा प्रश्न सांगितला तुम्हाला आठवला तरी चालेल, सगळे तुम्हाला कदाचित आठवणार नाही. तुम्हाला अनम्यूट करायला येतंय ना? सांगू शकता का की अर्जुनाने कुठले प्रश्न विचारलेत? कोण सांगणार आहे? श्रीकृष्ण माताजी. हा बोला. अर्जुनाने 6 जे प्रश्न विचारले ते ब्रह्म म्हणजे काय, आदिदैव म्हणजे काय, आदिभूत म्हणजे काय? ते प्रश्न त्यांनी 8व्या अध्यायात विचारलेले आहेत. ते तुम्ही सांगताय ते बरोबर आहे, पण मी 13वा अध्याय काल आपण जो केला त्यात कोणते प्रश्न विचारले? पल्लवी माताजी बोला. प्रकृती म्हणजे काय, पुरुष म्हणजे काय, नेय म्हणजे काय, सॉरी नेय नाही, क्षेत्रज्ञ म्हणजे काय, क्षेत्र म्हणजे काय, अजून ज्ञान म्हणजे काय, नेय म्हणजे काय.
हे 7 हा. क्वेश्चन विचारले. तर हे प्रश्न अर्जुनाने विचारलेले आहे. क्षेत्र म्हणजे काय, क्षेत्रज्ञ म्हणजे काय, म्हणून कालचा जो अध्याय होता त्याचं नावच होतं क्षेत्र क्षेत्रज्ञ विभाग योग. आणि मग सर्व प्रश्नांची उत्तरं कृष्णाने दिली आणि मग शेवटी त्याला सांगितलं की ज्याला क्षेत्र क्षेत्रज्ञ मधला फरक समजतो किंवा ज्याला समजतं की या जीवनाचा उद्देश म्हणजे परमात्मा आहे, ज्याला हे समजतं किंवा ज्याला ज्ञानाची दृष्टी असते त्याला परत जन्म घ्यावा लागत नाही. आज आपण काय शिकणार आहोत? आज आपण 3 गुणांनी आत्माबद्ध कसा होतो हे बघणार आहोत. ते 3 गुण कोणते आहेत, त्या गुणांची चिन्ह कुठली आहेत, त्या गुणांमध्ये एखादा माणूस स्थित असतो तेव्हा तो कुठली कर्म करतो आणि त्या गुणांमध्ये मृत्यू आला तर तो कुठे जातो आणि मग या गुणांच्या पलीकडे कसं जायचं आज आपण बघणार आहोत, बरं का. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. धन्य भगवान म्हणाले, सर्व ऋषी मुनींनी परमसिद्धी प्राप्त केलेली आहे. हे जाणून मी तुम्हाला हे परम ज्ञान, सर्व ज्ञानापेक्षा श्रेष्ठ ज्ञान पुन्हा सांगेन. हरे कृष्ण. आता इकडे कृष्ण अर्जुनाला सांगतोय की मी तुला आता जे ज्ञान सांगणार आहे त्यांनी तुला परफेक्शन मिळणार आहे, परम सिद्धी मिळणार आहे. आता 9व्या अध्यायामध्ये कृष्णाने अर्जुनाला सांगितलं की मी जे तुला ज्ञान सांगणार आहे ते सर्वात पवित्र आहे. मी तुला जे ज्ञान सांगणार आहे ती राजविद्या आहे. मी तुला सांगणार जे ज्ञान देणार आहे ते परम गुह्य आहे. मग आता हे परम गुह्य, राजविद्या, पवित्र ज्ञान, आणि मग आता इकडे परत कृष्ण काय सांगतोय की मी तुला जे ज्ञान सांगणार आहे त्यांनी तुला परम सिद्धी प्राप्त होईल. तर आता इकडे स्लाइड दाखवलेली आहे. तर हे श्रीमद भागवतम 9वा स्कंद आहे, त्यात ही गोष्ट आहे. हा राजा निमी आहे, बरं का. हा निमी राजा एकदा यज्ञ करत असतो आणि हे जे नव योगेंद्र आहेत किंवा नव ऋषी आहेत, 9 ऋषी हे ब्रह्मांडामध्ये फिरत असतात आणि जिकडे जिकडे कृष्णाची स्तुती, कृष्णाची कथा, यज्ञ चालू असतात तिकडे तिकडे ते जातात. मग हे नव योगेंद्र निमी राजा जेव्हा यज्ञ करत होता तेव्हा ते तिकडे उपस्थित झाले आणि उपस्थित झाल्यावर त्या राजाला खूप आनंद झाला. त्यांनी या सर्व नव योगेंद्रांची पादपूजा केली आणि त्यांना आसन दिलं आणि आसनावर बसल्यानंतर आणि पूजा झाल्यानंतर त्यांनी विचारलं की मला भागवत धर्माबद्दल माहिती द्या आणि मी अशा तऱ्हेने मला राज्य करायचंय ज्यानी कृष्ण हा प्रसन्न होईल आणि नेहमी आनंदित राहील. तर आता बघा, तो यज्ञ करत होता, त्याच्या पाठीमागे त्याचा उद्देश काय होता, त्याला कृष्णाला आनंदी ठेवायचंय. तर आता इकडे कृष्ण हे ज्ञान सांगणारे ज्यांनी परम सिद्धी प्राप्त होते. बघा, परफेक्शन म्हणजे काय. आता एखादा मुलगा आहे, तो चांगला विद्यार्थी आहे आणि तो चांगला अभ्यास करतो आणि त्याला चांगले मार्क मिळाले. तुम्ही असं समजा त्याला 90% मिळाले, नाही तर 95% मिळाले. पण आणि एक मुलगा आहे, तोही चांगला अभ्यास करतोय पण तो क्लासला जातोय, क्वेश्चन पेपर सोडवतोय आणि त्याला 100% पडले. तर ज्याला 100% मिळाले आपण त्याला काय म्हणू की अरे म्हणजे तुला परम सिद्धी, म्हणजे हा जो सब्जेक्ट आहे यात आणि काहीही
तुला शिकवण्यासारखा नाहीये. तू हा जो सब्जेक्ट आहे हा पूर्ण तुला समजलेला आहे. तर आपल्याला परमसिद्धी कृष्ण काय सांगतोय की हे जे ज्ञान आहे यांनी तुला परमसिद्धी प्राप्त होणार आहे आणि परमसिद्धी प्राप्त झाल्यावर तू या मार्गामध्ये स्थिर होणार आहे किंवा फिक्स्ड स्थिर होणार आहे. तू इकडे तिकडे तुझं मन विचलित होणार नाही आणि तू स्थिर होणार आहे. आता जेव्हा काल आपण बघितलं की कृष्णाने ज्ञान ज्ञेय म्हणजे काय हे सगळं सांगितलं. तर ज्ञेय म्हणजे काय की आपला गोल असतो. जेव्हा आपण ज्ञान घ्यायला जातो, आता एक विद्यार्थी असेल, तो शाळेमध्ये शिकतोय. आता त्याचा गोल काय आहे, मला चांगले 10वी मध्ये चांगले मार्क मिळवायचे आणि मला या कॉलेजमध्ये ऍडमिशन हवी आहे. तर तो जो गोल आहे तो त्याला अगोदरच माहित असतो की त्याचा गोल काय आहे. आणि ज्याला आपला गोल माहित असतो तो अधिक चांगला विद्यार्थी बनू शकतो किंवा तो अधिक चांगल्या रीतीने अभ्यास करू शकतो. आणि जेव्हा तो अशा तऱ्हेने गोल समोर ठेवून अभ्यास करतो तेव्हा त्याला खरोखर प्रयत्नही चांगले करतो आणि त्याला तशा मार्क सुद्धा मिळतात. आता तुम्ही सगळेजण भगवद्गीता क्लासला आलेला आहात, तर मला तुम्हाला विचारायचं आहे की तुमचं ज्ञेय किंवा तुम्हाला काय हवंय, तुमचा उद्देश काय आहे, तुमचा एम काय आहे, कोणी सांगू शकेल का मला? हे एकदम एम असा सांगू नका की मला कृष्ण प्राप्ती साठी मी भगवद्गीतेचा क्लास करतोय. तुमचे जे डे टू डे तुमचा एम असेल ना तो तुम्ही मला सांगू शकाल की उदाहरणार्थ की मला माझी लाईफस्टाईल इम्प्रूव्ह करायची आहे किंवा मला जॉब अधिक चांगल्या रीतीने करायचा आहे. काहीतरी तुमचा शॉर्ट टर्म तुमचा गोल असेल. तो काय आहे तुमचा गोल, तुम्ही सांगू शकता का? कर्म ज्ञान. कर्म कसं करायचंय, त्याचे कर्म करताना आपण आपल्याला जे आतापर्यंतचं ज्ञान अवगत आहे त्याच्यामध्ये आपल्याला भगवद्गीतेमधून आपल्या ज्ञानामध्ये कशी भर पडायला पाहिजे, जेणेकरून आपण आपल्या प्रपंचामध्ये आपली स्वतःची प्रगती, आपल्या परिवाराची प्रगती कशी करता येईल यातून मला अवगत करून घ्यायचंय. खूप छान सांगितलं. आशिष प्रभूजी. माताजी, मनशांतीसाठी मी भगवद्गीता अभ्यासायचा यापूर्वी प्रयत्न केला होता, पण सांगणार कोण नव्हतं आणि या माध्यमातून मला मनशांतीसाठी मी भगवद्गीतेचा अभ्यास करण्यासाठी आलोय. खूप छान. म्हणजे एक लक्षात ठेवा की तुम्ही जेव्हा काहीही शिकायला जाता तेव्हा तुमचा गोल क्लिअर पाहिजे. जेव्हा तुमचा गोल क्लिअर असतो तेव्हा तुम्ही प्रयत्न सुद्धा जास्त करता आणि त्या प्रयत्नांनी यश मिळतं. आता आपण पुढचा श्लोक बघूया. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 2. या ज्ञानामध्ये स्थिर होऊन मनुष्य माझ्या स्वतःसारख्या दिव्य स्वभावाची प्राप्ती करू शकतो. याप्रमाणे स्थिर झाल्यावर मनुष्य सृष्टीच्या वेळी जन्म घेत नाही किंवा प्रलयाच्या वेळी व्यथित होत नाही. हरे कृष्ण. आता बघा, हे जे कृष्ण आपल्याला ज्ञान देणार आहे त्या ज्ञानाने काय होतं की आपण स्थिर होतो आणि स्थिर होणं हे खूप महत्वाचं आहे. आता श्रील प्रभुपाद सांगतात की आपल्याला समजतं, श्रीमद भागवतम मधून इतर ग्रंथातून समजतं की अशी ही एक जागा आहे जिकडे जन्म मृत्यू जरा व्याधी याचा त्रास आपल्याला होत नाही. अशी ही एक जागा आहे जिकडे आपल्याला खूप कष्ट करावे लागत नाही. अशी ही एक जागा आहे जिकडे स्वतः नारायण किंवा स्वतः कृष्ण आपलं पालन पोषण करतो आणि आपली काळजी घेतो. या जागेमध्ये कुठेही स्ट्रगल नाहीये. पण
हे ऐकून, हे वाचून आपण मोहित होतो का? नाही, आपण मोहित होत नाही, आपण आकर्षित होत नाही. आपण का आकर्षित होत नाही? आपण आपल्या हृदयामध्ये अनर्थ असतात, त्या अनर्थामुळे हे वाचून देखील आपण आकर्षित होत नाही. आता समजा जर मी तुम्हाला ना एक छान स्लाइड दाखवली, जिकडे स्वित्झर्लंड किंवा युरोप, अमेरिका इकडची सुंदर सुंदर गावं आहेत, सुंदर डोंगर आहेत की ज्या डोंगरांवर बर्फ आहे, अल्प्स, किंवा अशी जर मी तुम्हाला खूप स्लाइड्स दाखवल्या की एकदम आपण आकर्षित होतो आणि आपल्याला मनात तरी येतं की मला इकडे जायला मिळेल का? आणि आपण जर कोणी आपले मित्र मैत्रिणी गेल्या असतील तर आपण त्यांना विचारतो की तिकडे तिकडची हवा कशी आहे, तिकडे तुम्ही काय काय केलं, आणि आपल्याला सुद्धा इच्छा होते, आपण आकर्षित होतो. पण आता ही जी स्लाइड दाखवली आहे हा वैकुंठ लोक आहे, आणि इकडे आपल्याला कृष्णाने सांगितलंय की हे जे तो ज्ञान सांगणार आहे ते ज्ञान मिळवल्यावर मनुष्य स्थिर होतो, म्हणजे तो त्याचा भक्ती मार्ग कधीच सोडत नाही, आणि मग त्याला कृष्णाची प्राप्ती होते, किंवा त्याला गोलोक वृंदावन धामाची किंवा वैकुंठ धामाची प्राप्ती होते. आणि मग त्यांनी सांगितलंय की त्याच्या दिव्य स्वभावाची प्राप्ती होते, आणि इकडे आपल्याला वास मिळतो, वैकुंठ लोक किंवा गोलोक. तिकडे श्रीमद भागवतम मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की तिकडच्या ज्या स्त्रिया असतात त्या सुडौल असतात आणि ते खूप सुंदर असतात, त्यांचा बांधा एकदम चांगला असतो, आणि तिकडचे पुरुष असतात ते सुद्धा परफेक्ट असतात. मग आपल्याला इकडे जर तुम्ही या भौतिक जगात बघितलं तर किती व्हेरिएशन दिसतं. एखादी बाई खूप ठेंगणी असते, एखादी खूप जाडी असते, एखादी एकदम बारीक असते, एखादी खूपच उंच असते. मग इकडे सर्व बायका, सर्व पुरुष हे परफेक्ट का आहेत? तर श्रील प्रभुपाद लिहितात की ते त्या परिपूर्णाची पूजा करत असतात, म्हणून ते स्वतः प्रत्येक ऍस्पेक्ट मध्ये परिपूर्ण असतात. आणि इकडे या ज्या बायका आहेत, हे जे पुरुष आहे, त्यांचा एकच उद्देश असतो की आम्हाला कृष्ण सेवा करायची आहे. दोघही नवरा बायको कृष्णाच्या सेवेत, नारायणाच्या सेवेमध्ये व्यस्त असतात. आता आपण पुढे बघूया. हरे कृष्णा. हरे कृष्णा. सर्व योनिषु कौन्तेय मूर्तय संभवन्ति यः तासां ब्रह्म महद्योनिः अहं बीज प्रदपिता. हरे कृष्णा. हरे कृष्णा. हे कौंतेय, भौतिक प्रकृतीमध्ये जन्म घेऊन सर्व योनी प्रकट होत असतात, आणि मी बीज प्रदान करणारा पिता आहे. हरे कृष्णा. आता बघा इकडे आपल्याला कृष्ण सांगतोय की भौतिक प्रकृती जी आहे ही जणू काय आपली आई आहे, आणि कृष्ण कोण आहे? बीज प्रदान करणारा पिता आहे. तर म्हणून हे कारण आहे आपल्याला भौतिकाचं खूप आकर्षण असतं, खूप आकर्षण असतं. पण आपल्याला हे परत सांगायला श्रील प्रभुपादांनी सांगितलंय, ज्याप्रमाणे त्यांनी कुठल्या प्राण्याचं नाव घेतलं मला माहित नाही, बहुतेक विंचू आहे बरं का. तो विंचू काय करतो, जिकडे तांदळाचा ढीग असतो ना तिकडे जाऊन तो त्याची अंडी घालतो, आणि मग त्या पिल्लांचा जन्म होतो. आणि त्या पिल्लांचा जन्म झाल्यावर त्या पिल्लांना असं
मनामध्ये येईल का की हा तांदळाचा ढीग आहे म्हणजे ही माझी आई आहे कारण त्याच्यातून माझा जन्म झालेला आहे. तर असं त्यांच्या मनात येत नाही. तर आपल्याला सुद्धा भौतिकाचं आकर्षण असतं, पण जेव्हा आपल्याला ज्ञान मिळतं तेव्हा आपल्याला लक्षात येतं की कृष्ण हाच आपला माता, हाच आपला पिता आणि तोच आपला मित्र आणि सर्व काही कृष्णच आहे. आता हा श्लोक ज्यांना समजेल तर बघा त्यांचं कधीही भांडण होणार नाही. म्हणजे ही जागा माझी आहे, हे सगळे दागिने माझे आहेत, किंवा जरा पुढे जाऊन आपण जेव्हा देश बघू ते हल्ली सगळेजण न्यूक्लिअर वेपन्स आणि न्यूक्लिअर मिसाईल्स करतात, न्यूक्लिअर ट्रीटीज असतात. तर सर्व देशांना सुद्धा समजलं ना की ही जी जागा आहे ही सर्व कृष्णाच्या मालकीची आहे. कृष्ण आपल्या सर्वांचा पिता आहे. मग श्रील प्रभुपाद म्हणतात की पृथ्वीवर कधीच युद्ध होणार नाही, दोघांमध्ये कधी भांडण होणार नाही. हरे कृष्ण. हरे कृष्णा. सत्वं रजस्तम इति गुणास् प्रकृति संभवः निबध्नन्ति महाबाहो देहि देहिनम् अव्ययम्. हरे कृष्णा. हरे कृष्णा. भौतिक प्रकृती सत्व, रज आणि तम या 3 गुणांची बनलेली आहे. हे महाबाहू अर्जुन, जेव्हा जीव प्रकृतीच्या संपर्कात येतो तेव्हा या त्रिगुणांमुळे तो बद्ध होतो. हरे कृष्णा. आता बघा इकडे त्यांनी त्रिगुणात्मक शक्ती दाखवली आहे, किंवा आपण म्हणू शकतो ही माया आहे. माया किंवा दुर्गा ही तिचं कार्य कसं करते तर ती आपल्याला 3 गुणांनी बद्ध करते. बघा हे जीवात्मे आहेत, हे बांधलेले जणू काय हे मायाच्या हातामधले पपेट्स आहेत. तर आता इकडे श्रील प्रभुपादांनी हे जे तात्पर्य सांगितलंय तर ते खूप छान सांगितलंय. त्यांनी छान उदाहरण दिलेलं आहे की आता समजा जर तुम्ही पर्वतावर गेला आणि तिकडे पाऊस पडतोय आणि तुमच्या ओंजळीत पाणी घेतलं तर ते कसं शुद्ध असेल. पण समजा जर हेच पाणी पर्वतावर पडून खाली आलं आणि खाली पायथ्याशी ते पाणी तुम्ही ओंजळीत घेतलं तर ते कसं त्यात माती दगड असेल, ते जे पाणी आहे ते खराब असेल, स्वच्छ नसेल. तर त्याचप्रमाणे आपला जो आत्मा आहे त्याची जी ओरिजिनल स्टेट आहे ती कशी आहे, ती किती शुद्ध आहे. तो 3 गुणांनी माखलेला नसतो. पण जेव्हा त्याचा जन्म होतो, जेव्हा या प्रकृतीच्या संपर्कात जेव्हा आत्मा येतो तेव्हा मात्र या 3 गुणांनी तो माखला जातो. आणि श्रील प्रभुपाद आणि एक उदाहरण देऊन सांगतात की हे 3 गुण कसे आपल्यावर कार्य करतात. आता बघा आपली जी आपल्या शरीराची जी नैसर्गिक अवस्था आहे ती म्हणजे काय की आपलं आरोग्य चांगलं असायला पाहिजे, आपण निरोगी असायला पाहिजे. पण जेव्हा एखादा रोग आपल्या शरीरामध्ये प्रवेश करतो तेव्हा काय होतं की तो रोग आहे तो ठरवतो की आपण काय खाणार, आपण किती चालणार. उदाहरणार्थ समजा जर एखाद्याला ऍसिडिटी झाली आणि समजा जर मी पावभाजी केलीये, वडापाव केलेला आहे, त्या माणसाला मी या गोष्टी खायला दिल्या, तो माणूस काय म्हणे मला ऍसिडिटीचा खूप त्रास होतो, मी काय हे खाऊ शकणार नाही. म्हणजे आता ऍसिडिटी आहे ती ठरवते या माणसाने काय खायचं ते. एखाद्याला आर्थरायटिसचा त्रास असेल आणि ते सगळे जण त्यांच्या परिवाराबरोबर ट्रेकिंगला गेले, थोड्या वेळाने ज्याला आर्थरायटिस झालेला आहे तो म्हणेल बाबा मी आणि चढू शकत नाही, मी आता इकडेच बसतो, तुम्ही पर्वतावर जा आणि तुम्ही मजा करा, मी इकडे खालीच थांबतो. म्हणजे आता आर्थरायटिस ठरवतोय हा
माणूस किती चालणार. तर त्याप्रमाणे साधा जरी ताप आला, एक गृहिणी असेल तर ती त्या दिवशी सकाळी उठून आपल्या नवऱ्यासाठी पोळी भाजीचा डबा किंवा मुलांचा डबा करू शकत नाही. म्हणजे परत तो ताप आहे तो ठरवतो की आता तू उठू शकणार नाहीयेस. तर असे जी आपली ओरिजिनल स्टेट आहे की निरोगी असणं, रोग आल्यानंतर काय होतं तो रोग ठरवतो. त्याचप्रमाणे हे 3 गुण जेव्हा आपल्यामध्ये येतात, हे 3 गुण ठरवतात आपण कसं वागणार, आपण काय करणार, आपण किती झोपणार, आपण काय खाणार, हे गुण ठरवतात. तर आता आपण बघूया या गुणांचं. कुमुद माताजी गेलेल्या आहेत का? बरं, मी वाचते. तत्र सत्वं निर्मलत्वात् प्रकाशम् अनामयम् सुखसंगेन बध्नाति ज्ञानसंगेन चानघ. हरे कृष्ण. हे अनघ अर्जुना, सत्वगुण इतरांपेक्षा निर्मळ असल्यामुळे प्रकाशमयी आहे आणि हा मनुष्याला सर्व पापातून मुक्त करतो. जे सत्वगुणामध्ये स्थित आहेत ते सुख आणि ज्ञानाच्या भावनेने बद्ध होतात. हरे कृष्ण. आता सत्वगुण हा चांगला गुण आहे बरं का. याच्यामध्ये लोक कसे असतात, त्यांना ज्ञान असतं, ते चांगले कर्म करतात, इतरांना मदत करतात आणि स्वतःच्या सेल्फ डेव्हलपमेंटसाठी ते थोडा वेळ काढतात. तर असा जो माणूस असतो ज्याला ज्ञान असतं, तर हा माणूस पाप करत नाही. साधं जरी तुम्ही भौतिक जगात बघितलं, जे खूप चांगले शिकलेले असतात, तुम्ही बघा इंजिनियर किंवा डॉक्टर किंवा एखादा सायंटिस्ट असेल, केवळ शिक्षणाने ते चांगले पैसे मिळवू शकतात आणि त्यांचं जे आयुष्य असतं ते कसं असतं, खूप कम्फर्टेबल असतं. त्यांच्याकडे राहायला चांगली जागा असते, गाडी असते, तर ते सुखाने ते सुखी असतात. ज्ञान असल्यावर आपल्याला सुख असतं. तर इकडे जो सत्वगुणी आहे त्याला सुद्धा ज्ञान असतं, त्याच्यामुळे तो पाप कर्म करत नाही. पाप कर्म न केल्यामुळे तो सुखी असतो आणि एक तऱ्हेचा आनंद जो असतो तो भोगत असतो. आणि अशा तऱ्हेने त्याला वाटतं की मी जे काय इकडे राहतो या भौतिक जगात काय वाईट आहे, मी किती आनंदी आहे, मी किती सुखी आहे, मला तर ज्ञान आहे. त्याच्यामुळे या सुखाच्या आणि ज्ञानाच्या भावनेने तो इतका बांधला जातो की कृष्णाकडे जाण्याचा तो विचारच करत नाही. आता इकडे श्रील प्रभुपादांच्या शिष्याने ही स्लाइड तयार केलेली आहे, ही इंग्लिश मध्ये. तर बघा तुम्हाला समजते का? मी For a stroll in the countryside. Look, I brought us a healthy picnic lunch. The air is clean here, so peaceful. Here we can get away from the agitating elements of the city. कुमुद माताजी आल्यात का? नाही माताजी. बरं, मी हा परत वाचते. रजोरागात्मकं विद्धि तृष्णा संग समुद्भवम् तद्निबध्नाति कौन्तेय कर्म संगेन देहिनम्. हरे कृष्ण. हे कौन्तेया, असंख्य वासना आणि महत्वाकांक्षेमुळे रजोगुण उत्पन्न होतो आणि यामुळे देहधारी जीव सकाम कर्माशी बांधला जातो. हरे कृष्ण. म्हणजे आता जो रजोगुणी असतो त्याला असंख्य इच्छा असतात आणि या असंख्य इच्छामुळे
तो त्याला फळ हवं असतं, ते इच्छा त्याला पूर्ण करायच्या असतात, त्याच्यामुळे तो खूप काम करतो. पण त्या काम करण्याच्या पाठीमागचा उद्देश काय असतो? मला भरपूर पैसा पाहिजे, मला भरपूर प्रसिद्धी पाहिजे, किंवा त्याला एक मला मोठं घर बांधायचं, म्हणजे त्याच्या इच्छा भौतिक असतात आणि फळाकडे तो नेहमी बघत असतो. त्याच्यामुळे असा जो माणूस असतो ज्याला असंख्य वासना असतात आणि अतिशय महत्वाकांक्षी असतो, तो त्याच्या सेल्फ डेव्हलपमेंटसाठी बिलकुल वेळ देत नाही, कारण तो सारखा पैशाच्या पाठी, त्याच्या इच्छाच्या पाठीमागे पळत असतो आणि त्याच्यामुळे तो फळाशी बांधला जातो. एक सारखं त्याचं फळाकडे लक्ष असतं आणि फळाशी, त्या इच्छांशी, सकाम कर्माशी तो बांधला जातो. आणि असा जो माणूस असतो हा सदैव एक पेंड्युलम कसं असतं, सारखं लेफ्ट राईट फिरत असतं, त्याप्रमाणे त्याचं मन त्या पेंड्युलम सारखं असतं. कधी सुखात असतो तर कधी दुःखात, परत सुखात, कधी दुःखात, त्याचं मन कधी स्थिर राहू शकत नाही. आता ही स्लाइड बघा. आवाज येतोय ना? हो माताजी. Out here working on your tan? Money's the honey Sunday! I bet you forgot about Susie, didn't you? You're supposed to take her to Vegas this weekend. You know, lose your money, Vegas. You'll be rich. You'll reach the top. Just one hitch. You just got stuck. Just get it. What are you doing, man? हरे कृष्णा. आता हा मी वाचते श्लोक. तमतु अज्ञानजं विद्धि मोहनं सर्वदेहिनां प्रमादालस्य निद्राभि तद्निबध्नाति भारत. हरे कृष्ण. हे भारता, अज्ञानापासून उत्पन्न झालेला तमोगुण हा सर्व देहधारी जीवांचा मोह असल्याची जाण. प्रमाद, आळस आणि निद्रा हे तमोगुणाचे परिणाम आहेत व ते बद्ध जीवाला बंधनकारक ठरतात. हरे कृष्ण. आता बघा, हा जो तमोगुण आहे हा कसा ओळखायचा? एखादा माणूस अतिशय आळशी असतो, तो खूप तास झोपतो आणि त्याला वाईट सवयी असतात. तो सिगरेट, दारू असं नशिले पदार्थांचं सेवन करतो. आणि हे जे आहे हे असं म्हणा तुम्ही, जणू काय अंधकारात हा मनुष्य राहत असतो. म्हणजे मानव देह मिळून सुद्धा तो एखाद्या पशुप्रमाणे जीवन जगत असतो. आता ही स्लाइड बघूया आपण. I think you just need to chill with me. I got 6 packs in the fridge, play some video games, watch some TV, shut the curtains and just shut out the world. Sounds good, huh? तर आता इकडे तमोगुण म्हणजे या स्लाइड मध्ये दाखवलंय म्हणजे ऍडिक्शन. आता नंबर 1 ऍडिक्शन म्हणजे काय आहे? तर दारू सिगरेट नाही, पण एंटरटेनमेंट. बघा, व्हॉट्सअपवर, मोबाईलवर, फेसबुकवर, सोशल मीडियावर लोक केवढे ऍडिक्टेड आहेत. आपले फोटोज लावतात, इतरांचे सगळं काय चालू आहे ते बघतात. तर हे जे आहे हे आता सध्याचा टॉपमोस्ट ऍडिक्शन आहे. आणि जेव्हा हे जे 3 गुण आहेत, या 3 गुणांमध्ये रिलेशनशिप प्रॉब्लेम्स उद्भवतात. म्हणजे समजा जर एखादा
पती असेल तो समजा जर रजोगुणात असेल, बायको असेल सत्वगुणामध्ये किंवा तमोगुणामध्ये, तर मग जो सत्वगुणी आहे त्याला समजत नाही की ही जी तमोगुणी आहे ही इतके तास कसं काय झोपू शकते, किंवा एखादा किंवा आई मुलगा सुद्धा असेल तरी सुद्धा या रिलेशनशिप मध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. आता समजा जर आई खूप काम करणारी असेल आणि मुलगा सत्वगुणी असेल किंवा वडील आणि मुलगा त्यांच्यामध्ये प्रॉब्लेम होऊ शकतो. ते वडील रजोगुणी असेल, मुलगा सत्वगुणी असेल, तर ते म्हणतील हा मुलगा लगेच काम त्याचं झालं रे झालं की घरी येतो आणि जॉब करत बसतो किंवा पुस्तकं उघडतोय आणि वाचन करत आहे. पण मी किती काम करत होतो, मी रात्री 10 वाजता घरी येत होतो. तर रजोगुणातला माणूस सत्वगुणात ला जो आहे त्याला समजू शकत नाही. सत्वगुणातला तमोगुणी माणसाला समजू शकत नाही की तो इतका का झोपतो. तमोगुणी माणूस इतरांना समजू शकत नाही. तर हे कारण आहे की ज्याच्यामुळे रिलेशनशिप मध्ये प्रॉब्लेम्स उद्भवतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. माताजी नाही आल्या. किशोर प्रभूजी म्हणताय माताजी, मी रिसाइट करू का नेक्स्ट? बरं मी वाचते. सत्वं सुखे संजयति रजा कर्मणि भारत ज्ञानम आवृत्य तु तम प्रमादे संजयति उत. हरे कृष्णा. हे भारता, सत्वगुण मनुष्याला सुखाने बांधतो, रजोगुण सकाम कर्माशी बांधतो आणि तमोगुण त्याचे ज्ञान आवृत्त करून मूर्खपणाशी बांधतो. हरे कृष्णा. म्हणजे बघा इकडे आपल्याला समजतं की तिन्ही गुण आपल्याला बांधतात. जो सत्वगुणी आहे त्याला सुखाने आणि ज्ञानाने तो बद्ध होतो. जो रजोगुणी आहे तो त्या फळाशी, तो जे काय कर्म करतोय त्या फळाशी तो बांधला जातो. आणि तमोगुण जो आहे तो त्याचं जे अज्ञान आहे त्या अज्ञानामुळे जे जे काय उद्भवतं, इकडे मूर्खपणा दिलेला आहे, तर त्यांनी तो बांधला जातो. तर आता आपल्या पृथ्वीवर रजोगुण प्रॉमिनंट आहे, डॉमिनंट आहे. त्याच्यामुळे इकडे पृथ्वीवर असणारी जी लोक आहे तुम्हाला सगळे दिसतील ऑल द टाइम सारखी ऍक्टिव्हिटी ऍक्टिव्हिटी ऍक्टिव्हिटी. मला हे काम करायचंय, मला आज वेळ नाहीये. अशा सिच्युएशन मध्ये ही सर्व आपण आहोत. कारण पृथ्वीचा तो गुण आहे रजोगुण. जे पृथ्वीच्या वरचे ग्रह आहेत त्या ग्रहांवर सत्वगुण हा जास्त सत्वगुणाचं प्रभुत्व असल्यामुळे तिकडे वास करणारे जे किंवा तिकडचे जे निवासी आहेत ते सत्वगुणामध्ये आहेत. कारण तो ग्रह जो आहे त्याच्यावर सत्वगुण प्रॉमिनंट आहे. आणि जे पृथ्वीच्या खालची ग्रह आहेत म्हणजे पाताळ, त्या ग्रहांमध्ये तमोगुणचा प्रभुत्व जास्त असल्यामुळे पाताळात राहणारी लोक कशी असतात, तामसी असतात, आळशी असतात, निद्रा त्यांना खूप असते आणि नशिले पदार्थांचं सेवन ते खूप करतात. आता इकडे त्यांनी जो तमोगुण दाखवलाय तिकडे त्यांनी पशु जीवन दाखवलंय. पशु जीवन कसं असतं, पूर्ण अंधकारात असतं. ते फक्त आपल्या शरीराच्या स्वतःच्या इंद्रिया तृप्तीसाठी जगत असतात. तर हा तमोगुण आहे. हरे कृष्ण. हरे कृष्णा. हे भारता, कधी कधी रजोगुण व तमोगुण यांचा पाडाव करून सत्वगुण प्रमुख होतो, तर कधी कधी रजोगुण हा सत्व आणि तम यांचा पाडाव करतो आणि इतर वेळी तमोगुण हा सत्व आणि रज यांचा पाडाव करतो. याप्रमाणे वर्चस्वासाठी निरंतर स्पर्धा सुरू असते. हरे कृष्ण.
आता आपण असं कधीही होत नाही की आपण कुठल्या तरी एका गुणातच आहोत, आणि असंही होत नाही की आपल्याला हे गुण सोडून गेले. आपल्यामध्ये एखादा गुण असतोच असतो, सगळे 3 गुण असतात, पण एक जो गुण असतो तो जास्त डॉमिनंट असतो. आता उदाहरणार्थ सकाळी जेव्हा आपण उठतो तेव्हा सत्व गुणाचं प्रभुत्व जास्त असतं, आणि हे फक्त आपल्यामध्ये नाही, फक्त आपल्यावर गुणांचा प्रभाव पडतो असं नाही. सर्व पशु पक्षी, वृक्ष, वेली, झाड सगळ्यांवर हा गुणांचा प्रभाव पडतो. इतकंच काय की दिवस सुद्धा असतो, म्हणजे दिवसाचे प्रहर जे असतात, प्रत्येक प्रहर एका गुणाच्या खाली असतो. आता सकाळची वेळ असते, सकाळची वेळ ब्रह्ममुहूर्ताची जी वेळ असते, त्या ब्रह्ममुहूर्तात सत्वगुणाचा प्रभाव जास्त असतो. त्याच्यामुळे जर आपण सकाळी उठलो, लवकर उठल्यावर बघा आपल्यामध्ये सत्वगुण असतो, आपलं मन कसं असतं, शांत असतं. म्हणून या वेळामध्ये श्रील प्रभुपाद सांगतात की जप शक्यतो ब्रह्ममुहूर्तावर करावा. आता त्याच्यानंतर साधारण 9 नंतरची वेळ आपण बघूया. 9 नंतरची वेळ ती 6 वाजेपर्यंतची वेळ, याच्यात रजोगुणाचा प्रभाव असतो. आणि आपलं पण कसं होतं, एकदा 9 झाले की आपल्या मनातली चक्र जोर जोरात फिरू लागतात. आज मला ऑफिसमध्ये इकडे जायचंय, किंवा आज मला हे काम करायचंय, मला ते काम करायचंय, आणि आपल्या ऍक्टिव्हिटीचा जो पीक असतो तो 9 ते 6 या वेळात असतो. मग 6 नंतर काय होतं, 6 नंतर तमोगुणाचा प्रभाव आपल्याला दिसतो. पूर्ण रात्रभर तमोगुणाचा प्रभाव असतो. त्याच्यामुळे बघा रात्रीचे 10 झाले, 11 झाले की तुम्हाला इच्छा जरी नसेल, तमोगुणाचा प्रभाव इतका जास्त असतो की तुम्ही बसल्या ठिकाणी सुद्धा डोळे बंद करा. असं शक्य कधीतरी झालंय का तुम्हाला की तुम्ही पूर्ण रात्र जागू शकलाय? तमोगुणाचा प्रभाव इतका जास्त असतो की जणू काही आपल्याला तो तमोगुण फोर्स करतो की चला आता तुम्ही झोपा. तर हे जे गुण आहेत या तिघांमध्ये स्पर्धा चालू असते. हे मन आहे, कधी आपल्याला रजोगुण त्याच्याकडे खूप ओढतो, कधी तमोगुण, तर कधी सत्वगुण. हरे कृष्ण. पल्लवी, एक मिनिट, स्लाइड डिस्प्ले नाही झाली मध्ये. ओके. जेव्हा देहधारी श्लोक नंबर 11. जेव्हा देहाची सर्व द्वारे ज्ञानाने प्रकाशित होता तेव्हा सत्वगुणाच्या प्रकटीकरणाचा अनुभव येऊ शकतो. हरे कृष्ण. आता बघा, जो आनंद आपल्याला मिळतो तो कधीच रजोगुणातून तमोगुणातून मिळत नाही. थोडासा आनंद आपल्याला सत्वगुणातून मिळतो, पण तो खरा आनंद नसतो. तर आता इकडे त्यांनी काय सांगितलंय की जो सत्वगुणात असतो त्याच्या देहाची सर्व द्वारे ज्ञानाने प्रकाशित झाली असतात. तर देहाची द्वारे कोणती? आपल्या देहाला 9 द्वारे आहेत. तर ही जी 9 द्वारे आहेत ही म्हणजे तुमचे 2 डोळे, तुमचे 2 कान, तुमच्या 2 नाकपुड्या, तुमचं एक मुख, मग गुदद्वार आणि जनेंद्रिय, असे मिळून आपल्या शरीराला 9 द्वार आहेत. आणि या 9 द्वारातून आत्मा जो आहे हा आत बाहेर करत असतो आणि आनंद, तो आनंदाचा उपभोग घेत असतो. तर जणू काही आपलं जे शरीर आहे त्याची तुलना एका राज्याबरोबर केली आहे, आणि जो आत्मा आहे
हा राजा आहे. पण जेव्हा आपण सत्वगुणात असतो तेव्हा प्रत्येक जे द्वार असतं ते ज्ञानाने प्रकाशित झालेलं असतं. म्हणजे आपला दृष्टिकोन जो असतो तो योग्य असतो. आपण योग्य तेच बघतो, योग्य तेच ऐकतो. म्हणजे आपल्याला ज्ञान असतं. ज्ञान असल्यामुळे आता बघा, समजा जर दोघं मित्र चाललेले आणि एक सिनेमाचा सुंदर पोस्टर दिसला आणि त्या पोस्टरकडे बघून हा म्हणाला चल चल, किंवा त्यांनी ट्रेलर बघितलंय त्या सिनेमाचा, चल चल आपण सिनेमाला जाऊया, खूप छान गाणी आहेत आणि मिस्ट्री आहे आणि थ्रिलर आहे, आपण जाऊया. जो सत्वगुणी माणसाचा दृष्टिकोन इतका बरोबर असतो, त्याला माहिती असतं की 3 तासामध्ये मला काही एंटरटेनमेंट मिळणार नाहीये, जे ते 3 तास म्हणजे पूर्ण वाया जातील. मला आता घरी जायचंय, मला थोडीशी माझी कामं आहेत ती करायची आहे, मला माझा योगा करायचंय, मला माझा जप करायचा आहे आणि मला काहीतरी चांगलं करायचंय, काहीतरी ज्याच्यातून मला आनंद मिळेल अशा गोष्टी मला करायच्या. याच्यातून निश्चितच मला आनंद मिळणार नाही, तर मी सिनेमाला जाणार नाही. म्हणजे त्याचा दृष्टिकोन बरोबर असतो आणि तो बरोबर त्याच्यावर डिसिजन घेऊ शकतो, निर्णय घेऊ शकतो. जर एखाद्या मित्राने सांगितलं चल आता आपण ड्रिंक घ्यायला पब मध्ये जाऊया, याला सत्वगुणी असतो, त्याला माहित असतं की तिकडे गेल्यावर माझा वेळ वाया जाईल आणि घरी आल्यावर माझी कामं होणार नाही, मी अशा ठिकाणी जाणार नाही. तर तेव्हा आपण म्हणतो की अशा माणसाची सर्व द्वारे ज्ञानाने प्रकाशित झालेली असतात आणि तो यात त्याचा अनुभवही घेतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे भरत ऋषभ, जेव्हा रजोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अत्यधिक आसक्ती, सकाम कर्म, महत् प्रयास, अनियंत्रित इच्छा आणि लालसा इत्यादी लक्षणे उत्पन्न होतात. हरे कृष्ण. म्हणजे आता जेव्हा रजोगुण आपला वाढतो तेव्हा काय होतं हे तुम्हाला सांगायला नकोय, कारण पृथ्वीवर सगळं आपण आजूबाजूला बघा हेच सगळं चाललेलं असतं. पैसा असतो, कोणाला स्त्री सुख पाहिजे असतं, कोणाला खूप प्रसिद्धी हवी असते. हरे कृष्ण. श्लोक नंबर 13. हे कुरुनंदन, जेव्हा तमोगुणामध्ये वृद्धी होते तेव्हा अंधकार, निष्क्रियता, मूर्खपणा आणि मोह हे प्रकट होतात. हरे कृष्ण. बघा आता आपण परिणाम बघतो की तमोगुण वाढल्यानंतर काय होतं. बघा इकडे एक ड्रग ऍडिक्ट दाखवलाय. असे जे ड्रग ऍडिक्ट आपल्याला दिसतात ना, ते नोकरी करू शकत नाही, ते घरीच असतात आणि पूर्ण झोपलेले असतात. म्हणजे थोडक्यात तमोगुण म्हणजे मूर्खपणा आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 14. जेव्हा मनुष्याचा सत्व गुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो महर्षींच्या उच्चतर पवित्र ग्रह लोकांना प्राप्त होतो. हरे कृष्ण. आता आपल्याला सांगणार आहे की सत्वगुणामध्ये जेव्हा मृत्यू होतो तेव्हा हा जो माणूस आहे सत्वगुणी हा कुठे जातो, तर तो उच्च ग्रहांवर त्याला वास मिळतो. आता इकडे ही स्लाइड दाखवली आहे, ही नारद मुनींचं ही गोष्ट आहे. तर जेव्हा ब्रह्मानी हे जग निर्माण केलं तेव्हा त्यांना 2 मुलं होती. एक होते शिव आणि दुसरे दक्ष. तर दक्षाला ब्रह्मदेवानी आदेश दिला होता की तू गृहस्थाश्रमात जा आणि तुला खूप मुलं होऊ दे आणि मग ही मुलं मी जी सृष्टी निर्माण केलेली आहे तिकडे राहतील. शंकर तर हे तर संन्यासीच होते, तर ते आपले निघून गेले आणि
मग दक्ष प्रजापतींनी लग्न केलं आणि त्यांना 10,000 मुलं झाली. त्या 10,000 मुलांना त्यांनी उत्तम शिक्षण आणि संस्कार दिले. आता या मुलांची लग्न व्हायची वेळ आली तेव्हा या दक्ष प्रजापतींनी सांगितलं या मुलांना की तुम्ही नारद मुनींकडे जा, त्यांचे आशीर्वाद घ्या आणि मग गृहस्थ आश्रमामध्ये प्रवेश करा. मग ही सर्व मुलं दक्ष प्रजापतींची नारद मुनींकडे गेले, त्यांचा आशीर्वाद घेतला आणि नारद मुनींनी त्यांना ज्ञान दिलं. त्यांना सांगितलं बसा मी तुम्हाला ज्ञान देईन. आणि त्यांनी सांगितलं की तुमच्या जीवनाचा उद्देश काय आहे. तुमच्या जीवनाचा एकच उद्देश आहे कृष्ण प्राप्ती. आणि त्यांनी तिकडे बसून त्यांना उपदेश केला आणि हा उपदेश केल्याबरोबर त्या सर्व 10,000 मुलांना इतकं पटलं आणि त्यांच्या मनाचं इतकं रूपांतर झालं, इतकं ट्रान्सफॉर्मेशन झालं की ते म्हणाले की आता आम्ही गृहस्थ होणार नाही, आम्हाला संन्यासीच व्हायचंय. म्हणजे इकडे आपल्याला समजतं की लव मात्र साधू संग सर्व सिद्धी होय. म्हणजे लव मात्र म्हणजे की थोडा वेळ जरी आपल्याला एका शुद्ध भक्ताचा संग मिळाला तर खरोखर आपलं जीवन आपल्याला सिद्धी प्राप्ती होते, आपलं जीवन सफल होतं. तर आता हे झाल्यावर दक्ष होता त्याला खूप वाईट वाटलं. मग काही आणि वर्षांनी त्याला आणि 5,000 मुलं झाली आणि 5,000 मुलांना त्यांनी उत्तम शिक्षण संस्कार दिले आणि त्यांना देखील तेच सांगितलं की आता तुम्ही नारद मुनींचे आशीर्वाद घ्या. मग ते नारद मुनींकडे गेले. नारद मुनींनी त्यांना सांगितलं की जी लहान भावंड असतात ती मोठ्या भावंडांच्या पावलांवर पाऊल ठेवून चालतात. आणि मग परत नारद मुनींनी त्यांना सांगितलं की तुमच्या जीवनाचा उद्देश काय असला पाहिजे. आणि हे सुद्धा यांना पूर्ण खात्री पटली आणि ते 5,000 सुद्धा म्हणाले आम्हाला गृहस्थ व्हायचं नाही आणि हे सगळे संन्यासी झाले. आता मात्र दक्षाला जेव्हा समजलं तेव्हा तो अतिशय चिडला. त्याची 15,000 मुलं संन्यासी झाली होती. म्हणून दक्षाने चिडून नारद मुनींना शाप दिला की तुला कधीच एक घर नसेल किंवा तुझ्या डोक्यावर कधी घराचं छत नसेल. तुला एक सारखं इकडनं तिकडे प्रवास करावा लागेल. तू एक सारखा भ्रमण करत राहशील. आणि नारद मुनी हे इतके शुद्ध भक्त होते, त्यांच्यामध्ये एवढं तपोबल होतं की ते सहज हा शाप आहे हा उलटू शकले असते. पण तरी त्यांनी तो शाप स्वीकार केला. आणि मग श्रील प्रभुपाद मजेने सांगतात की हे बघा हे आपल्या परंपरेत आहेत. नारद मुनींना शाप मिळाला. असं असतं ना की आता समजा जर एक फॅमिली इस्टेट आहे, खूप मोठी आहे, मग ती इस्टेट आजोबांकडून वडिलांना येते, वडिलांकडून नातवाला येते, मग त्या नातवाकडून पंटूला ती इस्टेट मिळते. तर असं करून त्या लाईन मध्ये ही इस्टेट ट्रान्सफर होते. त्याचप्रमाणे दिलेला शाप सुद्धा नारद मुनी आपल्या परंपरेत आहे. तो शाप असा आलेला आहे. आता मी या वयात सुद्धा एकसारखं भ्रमण करतोय. कधी अमेरिकेला असतो, कधी कॅनडा, कधी ऑस्ट्रेलिया, कधी न्यूझीलंड, कधी भारतात असतो, कधी युरोपमध्ये असतो, इंग्लंड, फ्रान्स, जर्मनी.
पण एका ठिकाणी मी नसतो, मी एक सारखा भ्रमण करतोय. तर आता ते त्यांच्या शिष्यांना मजेत सांगत होते, आता तुम्ही हा शाप घ्या, म्हणजे मी एका ठिकाणी, मला भारतामध्ये वृंदावनात राहायचंय आणि तुम्ही आता हा शाप घ्या, म्हणजे आता तुम्ही प्रचार सेवा करा, तुम्ही सगळीकडे फिरा आणि कृष्णाचं ज्ञान सर्वांना द्या. हरे कृष्णा. हरे कृष्ण माताजी. जेव्हा मनुष्याचा रजोगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो सकाम कर्मामध्ये संलग्न झालेल्या मनुष्यात जन्म घेतो आणि जेव्हा तमोगुणामध्ये मृत्यू होतो तेव्हा तो पशु योनीमध्ये जन्म घेतो. हरे कृष्णा. आता जो सत्वगुणांमध्ये ज्याचा मृत्यू होतो तो कुठे जातो? तो उच्च ग्रहांवर त्याचा जन्म होतो. जो रजोगुणी आहे तो परत पृथ्वीवर त्याचा जन्म होतो आणि अशा परिवारात जन्म होतो की जिकडे सगळे रजोगुणी आहेत. त्याला पहिल्यापासून शिकवलं जातं की फळ हे खूप महत्वाचं आहे आणि तो एकसारखं कर्म करत असतो फळाकडे बघून. आणि जो तमोगुणी आहे त्याचा मात्र जन्म पशु योनीमध्ये होतो. आता इकडे त्यांनी स्लाइड्स दाखवलेल्या आहेत. हे सर्व गरुड पुराणामध्ये बघा. काही लोकांना खूप नॉनव्हेज खायला आवडतं. त्यांचा जन्म अशा योनीमध्ये होतो, म्हणजे एखादा वाघ किंवा सिंह जिकडे त्याला फ्रेश मीठ खायला मिळतं. एखादा काहीही खातो, अन्न समोर ठेवलं तो काही खातो तो, आणि तो खूप खादाड असतो. मग त्याचा जन्म एका डुकराच्या योनीमध्ये येतो. एखाद्याला खूप झोपायची सवय आहे, 12-12 तास हा माणूस झोपू शकतो. मग त्याचा जन्म काय होतो? एखाद्या अस्वलाच्या योनीमध्ये होतो. अस्वल तुम्हाला माहितीये थंडीमध्ये 6 महिने हे अस्वल झोपू शकतं. एखादी स्त्री असेल ती खूप कमी कपडे घालते, तिचा जन्म काय होतो? एका वृक्ष योनीमध्ये ती जन्म घेते. म्हणजे वृक्ष हे कसं असतं, याच्यावर कपडे हे वृक्ष कधीच घालू शकत नाही. तर अशा तऱ्हेने आपला जन्म होतो. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. कर्मण्य सुकृतस्याहुः सात्विकं निर्मलं फलं रजसस्तु फलं दुःखम् अज्ञानं तमसः फलं. हरे कृष्णा. हरे कृष्णा. पुण्य कर्माचे फळ शुद्ध असते आणि ते सत्वगुणामध्ये असल्याचे म्हटले जाते, परंतु रजोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ म्हणजे दुःख आहे आणि तमोगुणामध्ये केलेल्या कर्माचे फळ म्हणजे मूर्खपणा आहे. हरे कृष्ण. आता त्यांनी सांगितलं की काय फळ मिळतं. जेव्हा सत्वगुणामध्ये एखादा माणूस असतो तो पुण्य कर्म करतो म्हणून त्याला उच्च ग्रहांवर वास मिळतो. पण हे जे एखाद्याच्या मनामध्ये खूप इच्छा आहेत आणि ते फळ कसं असतं, ते फळ जेव्हा त्याला मिळतं तेव्हा आनंद होतो, पण जास्त करून हा माणूस दुःखी असतो. तर एक इच्छा संपल्यावर दुसरी इच्छा उद्भवते, दुसरी इच्छा संपल्यावर तिसरी इच्छा. तर अशा प्रमाणे ही फळं आहेत. आता जो सत्वगुणात आहे असं हा जो माणूस आहे हा चांगला असतो, पण हा कृष्ण भक्त असतोच असं नाही. हरे कृष्ण. हरे कृष्णा. श्लोक नंबर 17. सत्वगुणापासून वास्तविक ज्ञान उत्पन्न होते, रजोगुणापासून लोभ उत्पन्न होतो आणि तमोगुणापासून प्रमाद, मोह आणि अज्ञान उत्पन्न होते. हरे कृष्णा. हे मी तुम्हाला सांगितलंय. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. ऊर्ध्व गच्छन्ति सत्त्वस्थः मध्ये तिष्ठन्ति राजसः जगन्य गुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसः. हरे कृष्णा. हरे कृष्णा.
सत्वगुणी मनुष्य क्रमशः ऊर्ध्वगतीने उच्चतर लोकांमध्ये जातात. रजोगुणी मनुष्य पृथ्वी लोकात वास करतात आणि जे निंद्य तमोगुणात स्थित आहेत त्यांचे नरक लोकात अधपतन होते. हरे कृष्ण. इकडे बघा त्यांनी स्लाइड दाखवली आहे की ज्या गुणात आपण असतो, सत्वगुणात म्हणजे जणू काय आपण फ्लाईट घेतोय वरच्या ग्रहांवर, आणि तमोगुणात असेल तर आपण उलट्या डायरेक्शन मध्ये जातोय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेव्हा मनुष्य योग्य रीतीने पाहतो की सर्व कर्मांचा प्राकृत गुणाखेरीज इतर कोणतेही कर्म नाही आणि जो या सर्व गुणांच्या पलीकडे असणाऱ्या परम पुरुषाला जाणतो, तो माझ्या आध्यात्मिक स्वभावाला प्राप्त होतो. हरे कृष्ण. आता जो मनुष्य बघतोय की हे जे गुण आहेत, या गुणाच्याही पलीकडे कोणीतरी आहे, कृष्ण आहे, तो आपल्याला या बंधनातून सोडू शकतो, त्याला आध्यात्मिक स्वभाव प्राप्त होतो. आता पुढचं आपण ऐकूया म्हणजे मग आपल्याला जास्त चांगलं समजेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. श्लोक नंबर 20. जेव्हा देहधारी जीव भौतिक शरीराशी संबंधित या त्रिगुणांच्या पलीकडे जाण्यास समर्थ होतो, तेव्हा तो जन्म, मृत्यू, जरा आणि त्यापासून होणाऱ्या दुःखातून मुक्त होऊन याच जीवनात अमृताचा उपभोग घेऊ शकतो. हरे कृष्ण. हा, आता या गुणांच्या पलीकडे जेव्हा आपण जातो तेव्हा आपण जन्म, मृत्यू, जरा, व्याधीपासून मुक्त होऊ शकतो. म्हणजे थोडक्यात जन्म, मृत्यू या चक्रातून मुक्त होऊ शकतो. तर रजोगुण, सत्वगुण, तमोगुण यांच्या पलीकडे कुठला गुण आहे, त्याला शुद्ध सत्व म्हणतात. जे शुद्ध सत्व गुणामध्ये स्थित असतात ते कृष्णाची अथवा नारायणाची भक्ती करतात. आता हे तुम्हाला समजून सांगायला हा 19वा आणि 20वा श्लोक तुम्हाला एक उदाहरण देते. आता बघा, कृष्णाने हे सगळे गुण निर्माण केलेत, पण तो गुणातीत आहे, गुणाच्या पलीकडे आहे. आणि कसं असतं बघा, आता जेव्हा आपण एखाद्या दुकानात जातो, तो दुकानदार असतो, आपण त्याला ऑर्डर सांगतो, मला हे पाहिजे, हे पाहिजे, हे पाहिजे. मग त्याच्या दुकानात जो नोकर असतो तो त्याला सांगतो की हे पॅक कर, हे पॅक कर, आणि मग ते सगळं पॅक करून तो दुकानदार आपल्याला देतो आणि आपण ते घेऊन घरी येतो. त्याचप्रमाणे जो जीवात्मा असतो शरीरामध्ये, तोही लिस्ट करतो, त्याच्या इच्छा असतात. आपण कसं दुकानात जातो आणि आपली लिस्ट देतो, मला काय पाहिजे, तसंच जीवात्म्याच्या सुद्धा इच्छा असतात. त्या इच्छा तो दुकानदाराला देतो. दुकानदार म्हणजे कोण? कृष्ण. मग कृष्ण त्या सँक्शन करतो, ठीक आहे, हे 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 टिक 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 करतो. आणि मग तो दुकानदार कसा त्याच्या नोकराला सांगतो की हे सगळं पॅक कर आणि इकडे समोर आणून ठेव, त्याचप्रमाणे कृष्ण प्रकृतीला सांगतो की या आत्म्याच्या या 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 इच्छा आहेत, आता या इच्छा त्याला तू दे, त्या इच्छा त्याचं पूर्ण होऊ दे. मग ही प्रकृती काय करते, त्या आत्म्याला तो गुण प्रदान करते. म्हणजे समजा जर एखाद्या माणसाला दारू प्यायची असेल, सिगरेट ओढायची असेल आणि तसा आनंद घ्यायचा असेल, तर प्रकृती त्याला तमोगुणात ठेवते. मग तमोगुणामध्ये तो खूप एन्जॉय करू शकतो दारू. याच माणसाला जर प्रकृतीने सत्वगुणात ठेवलं तर तो दारूच्या थेंबाला सोडा, दारूच्या बाटलीला सुद्धा हात नाही लावत. आता आपण असं म्हणू शकत नाही की
ही माझी इच्छा नव्हती किंवा ही अशी माया ही अशीच आहे, कृष्ण हा असाच आहे, नाही. आपली ती इच्छा होती. आपली इच्छा असल्यामुळे आपण या 3 गुणाने नेहमी बद्ध होतो, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. आता आपली इच्छा काय आहे? तुमची माझी इच्छा आहे का की मला गुणांच्या पलीकडे जायचंय, मला या दुःखातून मुक्त व्हायचंय? तर मग आपल्याला काय केलं पाहिजे? मग आपल्याला जप केला पाहिजे, संकीर्तन केलं पाहिजे. आणि शुद्ध सत्वात जेव्हा आपण राहतो तेव्हा आपण या 3 गुणांच्या पलीकडे जातो. एक मिनिट. आवाज येतोय ना? हो माताजी. तर आपल्याला या 3 गुणांच्या पलीकडे जायचं असेल तर आपण काय करायचं? भक्ती करायची, आपल्या गुरूंची सेवा करायची, जप करायचा, संकीर्तन करायची, पुस्तकं वाचायची, भगवद्गीता श्लोकांचं पठण करायचं. आता पुढचं ऐकूया. पल्लवी माताजी, तुम्हाला जायचंय का तुमच्या क्लासला? नाही माताजी, आज सुट्टी आहे. बरं, चालेल. ओके. हरे कृष्ण. अर्जुनाने विचारले, हे प्रभू, त्रिगुणांच्या अतीत असणारा मनुष्य कोणत्या लक्षणांनी ओळखला जातो? त्याचे आचरण कसे असते आणि तो प्राकृतिक गुणांच्या पलीकडे कसा जातो? हरे कृष्ण. आता आपल्याला अर्जुनाला प्रश्न आहे की 3 गुणांच्या पलीकडे असणारा माणूस कसा ओळखला जाऊ शकतो, त्याचे आचरण कसे असते? आता ऐकूया. हरे कृष्ण. श्लोक नंबर 22 ते 25. श्री भगवान म्हणाले, हे पांडुपुत्रा, जो प्रकाश, आसक्ती आणि मोह यांची उपस्थिती असताना त्यांचा द्वेष करीत नाही किंवा ते नाहीसे झाले तरी त्यांची आकांक्षा करीत नाही, जो त्रिगुणांच्या प्रभावामध्येही अविचलित आणि निश्चल राहतो आणि केवळ त्रिगुणच सक्रिय आहेत हे जाणून उदासीन आणि दिव्य राहतो, जो आत्मस्थित आहे आणि सुख दुःखाला सारखेच मानतो, जो माती, दगड आणि सोन्याकडे समदृष्टीने पाहतो, जो प्रिय आणि अप्रिय यांच्याबद्दल समभाव राखतो, जो धीर आहे आणि स्तुती व निंदा, मान व अपमान याकडे समभावाने पाहतो, जो मित्र आणि शत्रू यांच्याशी सारखीच वर्तवणूक करतो आणि ज्याने सर्व भौतिक कर्मांचा परित्याग केला आहे, त्या मनुष्याला गुणातीत म्हटले जाते. हरे म्हणजे कृष्ण. बघा, गुणातीत जो माणूस आहे त्याचं जे वर्णन आहे ते जणू काही स्थिताधीर मुनींचंच आहे
की हा जो असतो तो नेहमी मनाने स्थिर असतो. स्तुती, निंदा, मान, अपमान याच्याकडे तो समभावाने बघतो. तर हे तुम्ही आता नीट वाचा. PDF मी पाठवलं की. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्ण. ज्ञान च यो व्यभिचारेण भक्ति योगेन सेवते सगुणान् समतीत्येतान् ब्रह्म भूयाय कल्पते. हरे कृष्ण. हरे कृष्णा. जो मनुष्य सर्व परिस्थितीत एकनिष्ठ होऊन पूर्णतया भक्तीमध्ये संलग्न होतो तो तात्काळ त्रिगुणांच्या पलीकडे जातो आणि ब्रह्मस्तरावर स्तराप्रत उन्नत होतो. हरे कृष्ण. म्हणजे इकडे कृष्णाने काय सांगितलं? अव्यभिचार भक्तीने, म्हणजे फक्त त्याचीच भक्ती करायची, इतर कोणाकडेही नाही जायचं. एकनिष्ठ असलं पाहिजे आणि पूर्ण भक्तीमध्ये आपण व्यस्त राहिलो पाहिजे. असा या 3 गुणांच्या पलीकडे जातो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ब्रह्मणो हि प्रतिष्ठाहम् अमृतस्य व्ययस्य च शाश्वतस्य च धर्मस्य सुखस्य कांतिकस्य च. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. आणि परम सुखाची स्वाभाविक स्थिती असणाऱ्या अमृत, अव्यय आणि शाश्वत निर्विशेष ब्रह्मज्योतीचं आधार मी आहे. हरे कृष्ण. बघा आता इकडे तुम्हाला 14.27 मध्ये काय समजतं की जो निराकार ब्रह्म आहे किंवा आपण म्हणतो ना की देव म्हणजे एक प्रकाश आहे, तर ही जी ब्रह्मज्योती आहे त्या ब्रह्मज्योतीच्या पाठीमागे कोण आहे? कृष्ण आहे. कृष्णाचं सगुण रूप आहे. कितीदा तरी कृष्णाने सांगितलंय की मी पुरुष आहे पण किंवा मला सुद्धा आकार आहे पण तो दिव्य आहे. माझं जे शरीर आहे ते दिव्य आहे. या प्रकाशाच्याही पलीकडे कृष्ण आहे. म्हणजे हे ईशोपनिषद मध्ये सांगितलेलं आहे की कृष्णाच्या भोवती खूप तेजाचं वलय आहे. तर ते तेजच कृष्ण आहे का? नाही. तेजाच्या पाठीमागे तो कृष्ण आहे. त्याचं श्याम सुंदर रूप आहे. हे आपल्याला या श्लोकावरून समजतं की कृष्ण निराकार नाहीये. आजचा आता अध्याय झालेला आहे. तर आज आपण काय बघितलं? 3 गुणांनी आत्माबद्ध कसा होतो, या 3 गुणांची वैशिष्ट्ये, कृती आणि या 3 गुणांमध्ये मृत्यू आल्यावर आपण कुठे जातो आणि मग गुणातीत कसे होतो. आता तुमचे काही प्रश्न आहेत का? आजचा अध्याय झालेला आहे. रेकॉर्डिंग स्टॉप करायचं. थँक्यू.